कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांची शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी भेट घेतली होती. या भेटीबद्दल विचारलं असता केसरकर काय म्हणाले पाहूयात. शरद पवारांनी असं म्हटलंय, सरकारने आता वाट बघू नये, लवकर आरक्षण देण्याची पुन्हा मागणी शरद पवार करत आहेत. नाही, आरक्षण द्यायचं म्हणजे नेमकं काय करायचं हा प्रश्न आहे. आरक्षण ऑलरेडी दिलेलं आहे. जे हायकोर्टामध्ये तिथलं सुप्रीम कोर्टामध्ये ते टर्न डाऊन झालं, त्याच्यावर क्युरेटिव्ह पिटिशन आहे, ती कोर्टाने स्वीकारलेली आहे. मग ते पिटिशन चालवायला लागेल आणि त्या पिटिशनामध्ये जर आपल्याला चांगला न्याय मिळाला तर जी अपेक्षा आहे, म्हणजे हायकोर्टाने ते 15% 12% आणलं होतं आणि ते 12% आरक्षण जर टिकलं तर ते वेगळं आरक्षण आहे आणि ते इतरांबरोबर द्यायला गेलं तर तो पर्सेंटेज खूप कमी आहे, ज्याची अपेक्षा नव्हती. मराठा समाजाची लोकसंख्या खूप मोठी आहे आणि ती लोकसंख्या लक्षात घेता स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची स्वतः थांबवली. शरद पवार साहेबांसोबत काल तुमची सिल्वर ओकला भेट झाली, काय या भेटीमध्ये चर्चा? नाही, माझी भेट पूर्वनियोजित होती आणि मी भेटायला जाणार हे फडणवीस साहेबांना सुद्धा माहिती होतं. कारण कसं होतं की महाराष्ट्रामधलं सध्याचं वातावरण गृहीत धरता भेटीतून वेगळा अर्थ सुद्धा निघण्याची शक्यता असते. कारण आमचं आपण बघितलं की आज सुद्धा एक मार्च निघालेला आहे, त्यांच्याशी मी फोनवर बोललेलो होतो की असं काही नाही, कुठली शाळा बंद होणार नाही. असं असताना सुद्धा जर कोणी मुद्दाम येत असेल तर मग त्याला काही अर्थ नसतो. कारण मी स्वतः शिक्षण खात्याचा मंत्री आहे. मी डिक्लेअर केलेलं आहे की खाजगीकरण हा मुळात मुद्दाच नाही आहे. ग्रामीण भागातल्या ज्या शाळा आहेत त्यांना चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर दिलं पाहिजे, त्यांना चांगलं कंपाऊंड वॉल दिलं पाहिजे, चांगल्या टॉयलेट्स दिल्या पाहिजेत, मुलांना बसायला चांगल्या खोल्या पाहिजेत. हे झालं तर महाराष्ट्रामध्ये क्रांती घडेल. मुलांना चांगल्या लॅब्स मिळतील, मुलांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिक्षण मिळेल. त्याच्यासाठी गुंतवणूक करायला लागते आणि ही गुंतवणूक आज सुद्धा CSRच्या माध्यमातून लोक पैसे खर्च करत असतात, परंतु त्याचा थेट उपयोग हा विद्यार्थ्यांपर्यंत येत नाही आणि त्याच्यामुळे चांगला रिस्पॉन्स या स्कीमला मिळू शकेल. आणि हे सगळं आदरणीय पवार साहेबांना सुद्धा सांगायचं होतं. जसं मी शिक्षकांच्या संघटना, एक शिक्षकांची संघटना चुकून राहून गेलेली आहे, जी समिती आहे ती प्राथमिक शिक्षक समिती, त्यांची मी गुरुवारी बैठक ठेवलेली आहे. परंतु जे शिक्षक संघटना सगळ्या कालच्या मिटिंगला आल्या तर सर्वांना पटलं की याच्यामध्ये मुळात मुलांच्या हिताचं आहे. आणि इथं आपण जिल्हा परिषद शाळांना नाव नसतं, जे जिल्हा परिषद शाळा नंबर 1, 2, 3 तसंच राहणार, परंतु जी लोक याच्यावर इन्व्हेस्टमेंट करणार ती लोक त्यांनी 10 वर्ष काळजी सुद्धा घेतली पाहिजे, म्हणजे चांगल्या सुविधा या मुलांसाठी निर्माण होते. दुसरं आहे की जिथं की आपण केंद्र स्तरावर शाळा मजबूतीकरण करतोय याच्यामध्ये कुठलीही शाळा बंद होणार नाही. कुठल्या शाळांची संख्या वाढणार आहे, कारण आता प्री प्रायमरी नावाची नवीन ब्रँच सुरू झालेली आहे, ती गावामध्ये राहणारच आहे. त्यामुळे गावातली कुठलीच शाळा बंद होणार नाही. त्याच्यामुळे गैरसमज जो निर्माण होतो त्याच्या संदर्भात मी समजावून सांगितलेलं आहे. आणि मी उद्या तर मला थांबणं शक्य नाही, पण उद्या मुंबईमध्ये सुद्धा महत्वाचे निर्णय व्हायचे, त्याच्यामुळे मला उद्या सकाळी लवकर मुंबईला निघायला लागेल, परंतु किंवा आज रात्रीच निघायला लागेल. परंतु मला असं वाटतं की एवढं सगळं सांगितल्यानंतर सुद्धा कोण जर मोर्चे काढत असतील तर मी स्वतः शिक्षण मंत्री यांनी सांगितलेलं की एकही शाळा बंद होणार नाही, तर मोर्चा काढण्याची कुठलीही आवश्यकता नाही. पालकांचा गैरसमज निर्माण करून देण्याची कुठलीही आवश्यकता नाही. एवढं स्पष्ट सांगितलं असताना सुद्धा मोर्चा निघत असेल तर मी आता सुद्धा कळवलेलं होतं की आता सुद्धा मी आंबोलीला तुम्हाला भेटतो, कारण मला मुंबईला परत जायचं आहे. परंतु मला असं कळलं की त्यांची नेते मंडळी आग्र्याला परत गेलेली आहे आणि त्याच्यामुळे शक्य झालं आणि त्यांनी म्हटलं की आम्हाला येऊन भेटलेलं चालेल, तर आता सुद्धा जाऊन भेटायची माझी तयारी आहे. परंतु उद्या मला इथं थांबता येणार नाही, कारण हा एक महत्त्वाचा विषय आहे जो संपूर्ण राज्याचा विषय आहे आणि त्याच्यासाठी मला पुन्हा मुंबईला जाणं भाग आहे. कारण ह्याच्यावर खूप राज्यामध्ये टेन्शन वाढलेलं आहे आणि आम्हाला सगळ्यांनाच जरांगे पाटील साहेबांच्या तब्येतीची काळजी आहे. भाई, जो मोर्चा निघतोय उद्या 20 पटसंख्या अभावी जे मोर्चा काढतात
त्यांच्याशी तुमचं बोलणं झालं होतं का? आणि त्यानंतर मी त्यांच्याशी फोनवर बोललेलो होतो आणि त्यांना मी सांगितलेलं होतं की असं काहीही नाही आहे. बंद करायचा निर्णय असेल तर तो मला घ्यायला लागेल. खालच्या स्तरावर तो निर्णय कसा होईल? आणि त्याच्यामुळे असा काही निर्णय झालेला नाही आहे. आणि त्याच्यामुळे मुलांना जर चांगल्या सुविधा मिळत असतील तर त्या सुविधा मुलांसाठी निर्माण केल्या गेल्या पाहिजे. त्याच्यामध्ये फक्त जे पत्र जे काढलेलं आहे कमिशनरने, आमच्या आयुक्तांनी, ते काही शासनाचं फक्त नाही, आयुक्तांच्या स्तरावर निघालेलं आहे. निर्णय हा शासनाच्या स्तरावर होतो. आणि त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा आपल्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे की कुठली शाळा बंद होणार नाही. त्याच्यामुळे मोर्चा काढण्याचा काय प्रश्न नाही. मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी त्यांना चांगल्या सुविधा या केंद्र स्तरावर कशा तऱ्हेने निर्माण करायच्या त्याचं मार्गदर्शन करणारं ते पत्र आहे. कारण मुलांच्या शिक्षणाशी कोणालाही खेळता येणार नाही. मुलांना दर्जेदार शिक्षण द्यायलाच लागेल आणि तो सरकारचा हेतू आहे. आणि कुठलीही शाळा बंद करणं हा सरकारचा बिलकुल हेतू नाही. त्याच्यामुळे हे स्ट्रेंथनिंग केलं जाईल आणि त्या शाळांमध्ये ज्यांना जायचं आहे त्यांची असं बिलकुल नाही. ज्याला त्या शाळेत राहते ती शाळेत राहू शकतो. तुम्ही उद्या नाही येत, परंतु जर मोर्चा उद्या निघाला तर तुमचे प्रतिनिधी त्यांना समोर जातील का आणि या संदर्भात बोलतील का? नाही, मी आता त्यांच्याशी फोनवरून बोलतो आणि त्यांना आवश्यकता असेल एखादं पत्र लागणार असेल तर आवश्यक आहे. आणि ज्याला टीव्हीवर जाहीर करतो त्याने ते समजून घेतलं पाहिजे. विनाकारण लोकांना ईर्षेला बळी पाडणं ही गोष्ट आम्हाला अवश्य त्यांना दर्जेदार शिक्षण दिलं पाहिजे. आणि त्या दर्जेदार शिक्षणाची व्यवस्था करत असताना आता व्यावसायिक शिक्षण आलंय ते सुद्धा दिलं पाहिजे. आणि आता प्री प्रायमरीच्या मी आणि शाळा सुरू करतोय, त्याच्यामध्ये अधिक मुलांना संधी मिळणार आहे. त्याचं मी आता संघटनांशी बोलून त्याचं एक पॅटर्न तयार करायची प्रक्रिया चालू आहे. त्याच्यामुळे उगाच कुठल्या तरी अफवांवर विश्वास कोणी ठेवू नये आणि त्यांनी मोर्चा काढू नये अशी मी आपल्या मार्फत त्यांनाही विनंती करतो. त्यांनी हे बघावं. हे व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं म्हणजे आज वेळेला लेखी दिल्यासारखंच असतं. एक महत्वाचा प्रश्न, सुप्रिया सुळेंनी दौऱ्यामध्ये म्हटलेलं होतं, त्याच्यामध्ये तुम्ही म्हटलेलं होतं की तुम्ही एक जरी शाळा अशी मिळाली तर मी त्यांनी असं म्हटलेलं होतं की शाळेमध्ये मध्यालय चालू करणार. हे चुकीचं आहे मुळातच. काल ज्या वेळेला मी पवार साहेबांची भेट घेतली आणि पवार साहेबांच्याकडून एक स्टेटमेंट निघालेलं होतं, ते नगरमधल्या एका शाळेच्या संदर्भातलं होतं, जिथं नृत्याचा एक कार्यक्रम झालेला होता. आणि मी गेल्यानंतर मी सांगण्यापूर्वीच त्यांनी मला सांगितलं की ह्याची मला माहिती मिळाली आणि चुकीच्या आधारावर ते स्टेटमेंट निघालेलं होतं. पवार साहेबांना स्वतःला सुद्धा खरी माहिती मिळालेली आहे की शाळेच्या आवारामध्ये कुठलाही नृत्याचा कार्यक्रम झालेला नाही. ती ग्रामपंचायतीच्या मालकीची जागा होती. ग्रामपंचायतीची रितसर परवानगी घेऊन त्या ठिकाणी त्या मंडळाने तो कार्यक्रम केलेला होता आणि त्या मंडळाला कुठल्याही मद्याच्या कंपनीने स्पॉन्सर केलेलं नव्हतं. त्यामुळे कुठला तरी संबंध चुकीच्या माहिती आधारित तिथं झालेला होता. दुसरं, हे जे शाळांचं इन्फ्रास्ट्रक्चर दुरुस्त होत आहे या संदर्भात सुद्धा मी पवार साहेबांना माहिती दिली. कुठलंही खाजगीकरण होणार नाहीये याची माहिती दिली. आणि तिसरी माहिती ही आपण ज्या केंद्र शाळा मजबूत करतोय याच्यामध्ये मुलांची सध्याची परिस्थिती काय आहे की जी मोठ्या शाळेत मुलं जातात त्यांचा परफॉर्मन्स 52% असेल तर ह्या छोट्या शाळेतल्या मुलांना 8%च ते ज्ञान मिळतं. हे लक्षात आल्यामुळे त्यांना मुलांवर अन्याय होईल आणि ती मुलं पुढे शिक्षणापासून वंचित होतील. आणि त्याच्यामुळे मजबूतीकरणाचं जे काम चाललंय याच्यामुळे शाळा कुठलीही बंद होणार नाही. शाळा आहेत त्याप्रमाणे चालू राहणार. एक शेवटचा प्रश्न, मी पुन्हा येईन असं एक भाजपच्या पोस्टवर याच्यावर सोशल मीडियावर फडणवीसांची ही पोस्ट झाली आणि अशी चर्चा आली की दिल्ली दौऱ्यानंतर अपात्र होतील 16 आमदार आणि पुन्हा फडणवीस होतील. नेहमी असं बोललं जातं ते चुकीचं आहे. कसे अपात्र होतील सांगा? कुठल्या मिटिंगला न आल्यामुळे कोण अपात्र होतं का? असं कधीच घडलेलं नाही आहे. त्याला फ्लोर ऑफ द हाऊसवर मतदान करायला लागतं. किंवा पक्ष कोणी सोडलाय का? आम्ही त्याच पक्षात आहोत. कसं हे होणार? आणि त्याच्यामुळे 16 आमदार काय आहे की 2/3 बहुमत असल्यानंतर पक्षांतर विरोधी कायदा लागत नाही. हे माहिती असल्यामुळे ती संख्या होऊ नये म्हणून केलेला हा एक कट आहे. हे आम्हाला सिद्ध करायला लागेल. कारण तुम्ही एका दिवसामध्ये बोलवणार, लोक पोचणार कसे? असं काय आहे का की व्हीप काढून बोलवलेलं होतं? असंही नाही आहे. अशा मीटिंग सातत्याने होत असतात. त्याला सगळे लोक येतात असं काय नाही. त्याचा अजेंडा नाही, फोनवरून सांगितलं जातं. त्याच्यामुळे काही लोक गेली, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी बोलून दाखवलं.
की सगळ्यांना एकत्र बसून त्यावेळेला निर्णय घ्या हे सगळं बोलून दाखवलेलं होतं. त्याच्यामुळे कुणीही पक्षामधून गेलेले आम्ही आमच्यामधून सुद्धा सांगितलं की आम्ही आज सुद्धा परत येतो, तुम्ही मूळ जे आम्हाला मॅन्डेट आहे जनतेचं त्याप्रमाणे तुम्ही निर्णय घ्या, आम्ही आज सुद्धा परत येतो, माझं रेकॉर्डिंग आहे ना. मग हे जर आम्ही सगळं सांगितलं तर मग असे आरोप कसे करता येते. आणि आमच्याकडे पुरेसं बहुमत आहे, त्याच्यामुळे डिस्क्वालिफिकेशनचा भाग नाही. आम्ही आमच्या तत्वासाठी भांडतोय की जे या बाळासाहेबांची तत्व आहेत ह्या तत्वावर शिवसेना चालली पाहिजे, एवढाच त्याच्यातला बद्दल. पहिला रिपीट करा, ब्रेक झालेला आहे. म्हणजे आज सगळे कार्यक्रम टाकून आलात, उद्या नेमका काय प्रोग्राम असणार आहे? आरक्षणासंदर्भात जरांगे पाटलांची भेट घेत आहे? नाही, मी जरांगे पाटलांची भेट घेत नाही आहे. जरांगे पाटलांनी मागणी केली आहे की मुख्यमंत्र्यांनी यावं तिथं, म्हणजे मुख्यमंत्र्यांवर त्यांचा विश्वास आहे. आता त्याच्याचबरोबर एवढा मॉब असताना तिथं जावं की नाही, सिक्युरिटीचं काय, हा सगळा प्रश्न असतोच. त्याच्यामुळे त्यांच्याशी ते व्हिडिओ कॉलवर बोलतात की प्रत्यक्ष जातात. व्हिडिओ कॉलवर कदाचित बोलून सुद्धा जाण्यासारखंच आहे ते. परंतु अशी परिस्थिती असताना इथं काही कार्यक्रम करणं योग्य नाही, म्हणून मी माझे सगळे कार्यक्रम रद्द केले उद्याचे आणि मी परत मुंबईला जातोय. कारण आम्ही सगळ्यांनीच मुंबईला असण्याची गरज आहे. मराठा समाजाला सर्वांचाच पाठिंबा आहे. परंतु योग्य निर्णय घेत असताना कुठे आपल्या सहकाऱ्यांशी सल्लामसलत करण्याची आवश्यकता मुख्यमंत्री महोदयांना लागली तर सर्वांनी मुंबईमध्ये हजर असलं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे मोर्चातल्या लोकांशी मी सुद्धा फोनवर बोललेलो होतो. शालेय शिक्षणाच्या संदर्भातला मोर्चा असल्यामुळे कुठल्याही आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.